नमस्कार, माझे नाव आराध्या अमोल सस्कर. माझ्या शाळेचे नाव मातोश्री दा मालपाणी विद्यालय संगमनेर. मी इयत्ता पहिली अ मध्ये शिकते. मी आज तुम्हाला बे ते 30 पर्यंत पाणी म्हणून दाखवणार आहे. बे एक बे, बे दोन चार, बे त्रिक 6, बे चौक 8, बे पंचे 10, बे सक 12, बे साती 14, बे आठी 16, बे नऊ 18, बे दहा 20, 3 एके 3, 3 दोन्ही 6, 3 त्रिक 9, 3 चौक 12, 3 पाचे 15, 3 सक 18, 3 साते 21, 3 आठे 24, 3 नऊ 27, 3 दहा 30, 4 एके 4, 4 दोन्ही 8, 4 त्रिक 12, 4 चौक 16, 4 पंचे 20, 4 सक 24, 4 सते 28, 4 आठे 32, 4 नऊ 36, 4 दहा 40, 5 एके 5, 5 दोन 10, 5 त्रिक 15, 5 चौक 20, 5 पाचा 25, 5 सक 30, 5 सते 35, 5 आठे 40, 5 नऊ 45, 5 दहा 50, 6 एक 6, 6 दोन्ही 12, 6 त्रिक 18, 6 चौक 24, 6 पंचे 30, 6 सहा 36, 6 सकून 42, 6 48, 6 9 54, 6 दहा 60, 7 एके 7, 7 दोन्ही 14, 7 त्रिक 21, 7 चौक 28, 7 पाचा 35, 7 सकून 42, 7 साती 49, 7 आठे 56, 7 नऊ 63, 7 दहा 70, 8 एक 8 दोन्ही 16, 8 त्रिक 24, 8 चौक 32, 8 पंचे 40, 8 चौक 48, 8 साती 56, 8 आठे 64, 8 नऊ 72, 8 दहा 80, 9 एके 9, 9 दोन्ही 18, 9 त्रिक 9 9 18, 9 त्रिक 27, 9 चौक 36, 9 पाचे 45, 9 सक 54, 9 साते 63, 9 आठे 72, 9 नऊ 81, 9 दहा 90, 10 एके 10, 10 दोन्ही 20, 10 त्रिक 30, 10 चौक 40, 10 पाच 50, 10 सक 60, 10 साते 70, 10 आठ 80, 10 नऊ 90, 10 दहा 100, 11 एके 11, 11 दोन 22, 11 तीन 33, 11 चार 44, 11 पाच 55, 11 सक 66, 11 साते 77, 11 आठे 88, 11 नऊ 99, 11 दहा 110, 12 एके 12, 12 दोन 24, 12 त्रिक 36, 12 चौक 48, 12 पंचे 60, 12 सक 72, 12 साते 84, 12 आठे 96, 12 आठे 96, 12 नऊ 108, 12 दहा 120, 13 एके 13, 13 दोन्ही 26, 13 त्रिक 39, 13 चौक 52, 13 पाची 65, 13 सक 78, 13 साते 91, 13 आठे 104, 13 नऊ 117, 13 दहा 130, 14 एक 14, 28, 14 त्रिक 42, 14 चौक 56, 14 पाचे 70, 14 सक 84, 14 सते 98, 14 आठे 112, 14 नऊ 126, 14 दहा 140, 25 एके 25, 14 दहा 140, 15 एक 15, 30, 15 त्रिक 45, 15 चौक 107, 15 चौक 15 एक 15, 30, 15 त्रिक 45, 15 चौक 7, 15 पाचे 75, 15 सक 90, 15 साते 105, 15 आठे 120, 15 नऊ 135, 15 दहा 150, 16 एक 16, 32, 16 त्रिक 48, 16 चौक 64, 16 पाचे 80, 16 सक 96, 16 साते 112, 16 आठे 128, 16 नऊ 144, 16 दहा 160, 17 एका 17, 34, 17 त्रिक 51, 17 चौक 68, 17 पाचे 85, 17 सक 102, 17 साते 119, 17 आठे 136, 17 नऊ 153, 17 दहा 170, 18 एका 18, 36, 18 त्रिक 44, 18 चौक 72, 18 पंचे 90, 18 सक 108, 18 साते 126, 18 आठे 144, 18 नऊ 162, 18 दहा 180, 19 एका 19, 19 दोन्ही 38, 19 त्रिक 57, 19 चौक 76, 19 पाच 100, 1 पंचवीस 95, 19 सक 100, 14 19 सात 133, 19 आठ 152, 19 नऊ 171, 19 दहा 190, 20 एके 20, 20 दोन्ही 40, 20 त्रिक 60, 20 चौक 80, 20 पाच 100, 20 सक 120, 20 साते 140, 20 आठ 160, 20 नऊ 180, 20 दहा 200, 21 एके 21, 21 दोन्ही 42, 21 त्रिक 63, 21 चौक 84, 21 पाच 105, 21 सक 126, 21 साते 127, 21 आठ 168, 21 नऊ 189, 21 दहा 210, 220, 23 एके 23, 46, 23 त्रिक 69, 23 चौक 92, 23 पाच 115, 23 सक 138, 23 सात 161, 23 आठ 184, 23 नऊ 216, 23 दहा 240, 25 एक 25, 25 दोन्ही 50, 25 त्रिक 75, 25 चौक 100, 25 पाच 125, 25 सक 150, 25 सात 175, 25 आठ 200, 25 नऊ 225, 25 दहा 250, 26 एके 26, 26 दोन्ही 52, 26 त्रिक 78, 26
चौक 104, 26 5 130, 26 6 136, 26 7 154, 26 8 192, 26 9 216, 26 10 240, 26 9 252, 26 9 232, 26 10 200. पप्पा ठीक आहे. 27 27 1 27 54, 27 3 88, 27 चौक 108, 27 5 135, 27 6 162, 27 7 189, 27 8 216, 27 9 243, 27 10 270, 28 1 8 56, 28 3 84, 28 चौक 112, 28 5 140, 28 6 128, 28 7 196, 28 8 252, 28 9 203, 28 9 252, 28 9 252, 28 10 280, 29 1 29, 29 2 58, 29 3 87, 29 चौक 116, 29 5 145, 29 29 174, 29 7 203, 29 8 232, 29 9 261, 29 10 290. धन्यवाद. धन्यवाद.